काय झालं? नाही होते अपलोड. असं कसं नाही होत? परत करा की. आता किती वेळा करू? 15 वेळा झालं असेल करून. पण का होईना? आता मला काय माहित, तुमच्या समोर केलं का नाही मागाशी त्या पोराचं. तू बघ तेरे को बोलत ना मी की लवकर रिझल्ट घे म्हणून. अब लेट करेगे तो ऐसे ही होगा ना. पण मला काय माहित होतं असं होईल म्हणून. चला 6 वाजता संपणार रे, बाकीच्या पोरांचे घ्यायचे अजून मला. चला अब बघा की काहीतरी करा ना, आजच भरा फॉर्म. आज शेवटची तारीख आहे ना फॉर्म भरायची. शेवटच्या तारखेला लावे तोर का झोपला होता का? आता घ्या पुढच्या वर्षी ऍडमिशन. जावा एवढी पण अक्कल नाही वे. अगं तुझं तू बघ की हा, इतक्या वेळांना आपास होतीस, तो फॉर्म भरणारा बी अक्कल काढल तुझी. त्या आजाचाच नाट लागलाय. कोण आजा? तुम्ही जरा बाजूला थांबा, बाकीच्यांचं फॉर्म भरत मग शेवटी भरू. थांबा माग, चला चला माग, चला चला. आज विषयात संपते बघ त्या आजाच. उसने क्या किया? रावल्या आजा चला निघू घरला. कुठल्या तोंडाने घरी जायचं रे? मला तर घरला जायचं टेन्शनच आले. मी आमच्या बापूला छाती ठोकून सांगितलं भरती झाल्याशिवाय घरलाच येणार नाही. आता काय करायचं? अरे ठीक आहे, एवढं काय त्यात, पुढच्या टायमाला परत ट्राय करा. परत कधी भरती येणार याचा काय नियम आहे का सांग बरं? मागच्या वेळा आपण भुसावायला गेलो माहितीये ना, त्यानंतर आज 8 महिन्यांनी भरती आली, ती बी साताऱ्यात होती. सगळं जुळून आलतल्या का आजी? आता चिडचिड करून काय होणार आहे का? झालं ते झालं. तुझ काय नाही र, तुझ बसलंय फिजिकल म्हणून बोलतीस. आमच्याच दोघांचा विचार काय दुःख असत ती. ठीक आहे, पुढची भरती लवकर निघाली तर ठीक र, पण परत 8 महिन्यांनी आली तर अवघड आहे का मग? आता अवघड काय त्यात? तुझं काय नाही रे, तुझा आई बाप तुला काय बोलत नाहीत. तू जर मामाच्या घरी वाढला असता ना मग कळलं असतं तुला. अरे मामा मामी सारखं नोकरी कर नोकरी कर म्हणून पाठिंबा लागलं. मग काय चुकतंय त्यांचं? बरोबरच आहे की? अरे बरोबरच आहे की, कळते की मला, पण मला माझं स्वप्न पूर्ण करायचंय बघ. पण ती शिथली माझ्या स्वप्नात सारखी आडवी येते बघ. हात नीट असता तर फिजिकल झालो असतो आणि सांग बरं, जिथं जाईल तिथं काय ना काहीतरी होतेच. तू उगाच शिथलीला कशाला काय बोलतीस? ए गपरे, शिथलीच्या लाडक्या तुला जर एवढा पुळका आला असेल ना तर जा कड्यावर घेऊन फिर. ती घाऊ देस मला, तिला तर सुट्टीच नाही. आता आजा ते जाऊ दे, आता इष्टी चुकली तर परत वडा पण मिळायचं नाही. सफरचंदाचे काप नीट परतल्यानंतर त्यामध्ये दालचिनी पूड आणि मध घालून पुन्हा नीट परतून घ्यावं. बटर लावलेल्या ब्रेडवर सफरचंदाचे तुकडे, बदामाचे तुकडे, टुटी फ्रुटी, डार्क चॉकलेट आणि मीठ घालून दुसरा ब्रेडचा तुकडा त्यावर ठेवून वरच्या बाजूला बटर लावून घ्यावं. एका बाउलमध्ये स्ट्रॉबेरी सिरप आणि क्रीम घालून सॉस तयार करून घ्यावा. तयार सँडविच पॅनमध्ये बटरवर ग्रिल करून घ्यावं आणि स्ट्रॉबेरी सॉस बरोबर सर्व्ह करावं. हे जेव्हा बोलत होते ते आम्ही बघत होतो की या दोघांनी स्वतःचा संसार उभा केलाच, पण स्वतःच्या संसाराबरोबर अनेकांच्या आयुष्यात आनंद निर्माण केला. तो आनंद महत्त्वाचा, हसत राहा आनंदी राहा असं म्हणत शुभेच्छा देऊया. आणि ही झी मराठीकडून भेटवस्तू डेव्हिड तुमच्यासाठी, अभिनंदन. आणि वहिनींना तथास्तू पुणे यांच्याकडून ही पैठणी, अभिनंदन. काय गो, काय झालं? काय झालं? काय आले? मी निकाल लावून आले. हो पण तिची आईच काय बोलली? तिला वाटलं का सगळ्या निशाने आपल्या चुका कबूल केल्या का? आई मी चांगलं सुनावून आली आहे.
त्या तिची बाजू घेत होत्या पण मी लक्ष दिलं नाहीये. खूप झालं आता चांगुलपणा खूप झाला. मऊ दिसला ना की कोपऱ्याने खंडतात ना माणसं ते असं. अगो पण आईच म्हणली काय तिची पटला काय तिका मला माहिती. आई मी तुम्हाला नंतर फोन करते. हो आणि आई बाबा जे बोलले त्याचं वाईट नका वाटून घेऊ. सॉरी. सॉरी काय त्या नेहा आले. आई मी येते. हो काकू येते. सावकाश जाग. हो काय काकू कधी उडवता लग्नाचा पार बघूया.